अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. धर्माधिकारी यांच्या कार्यक्रमामध्ये त्या संबंधित झालेला जो काही एक विषय होता, जी काही घटना होती, त्या सगळ्या चौकशीच्या संदर्भात गेल्या आठवड्यात विधिमंडळामध्ये जेव्हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा संबंधित खात्यातले मंत्री सुधीरभाई मुनगंटीवार यांनी स्पष्ट केला की कुठल्याही श्री सदस्यांना त्या कार्यक्रमाबद्दल तक्रार केली नाही, सगळे समाधानी होते. पण तरीही या आप्पासाहेब धर्माधिकारींच्या कार्यक्रमाचा आणि श्री सदस्यांच्या भूमिकेला विरोध करण्यामध्ये सर्वात अग्रक्रमांकावर कोण होते तर आमदार वैभव नाईक आणि काँग्रेसचे अन्य आमदार. तर ह्याचाही हिशोब आणि उत्तर आमदार वैभव नाईकांनी जय सिंधुदुर्गामध्ये असलेले श्री आप्पासाहेब धर्माधिकारींचे जे अनुभव आहेत त्यांना दिलं पाहिजे. कारण का इथे येऊन वेगळं चित्र निर्माण करायचं आणि विधानसभेमध्ये एवढा मोठा कार्यक्रम झाला जिथे आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेलं. आम्ही सगळेजण त्यांचे अनुयायी म्हणून आमच्या जिल्ह्यामध्ये माझे आणि माझे असंख्य सहकारी अनुयायी म्हणून त्यांच्या बैठकींना जातो, त्यांचे विचार आत्मसात करतो, त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आम्ही सगळेजण आज समाजकार्य करतोय. पण त्याच विचारांना त्याच कार्याला विरोध करण्याचं काम कोणी केलं असेल तर आमदार वैभव नाईक आणि त्यांच्या उभाटाचे उर्वरित विधायक आमदारांनी आणि काँग्रेसच्या आमदारांनी. म्हणून त्याही बद्दलचा हिशोब आणि उत्तर हे आमदार वैभव नाईकांनी जिल्ह्याच्या श्री सदस्यांना द्यावा की बाबा नेमकं तुम्ही तिथे विरोध का केला. तुम्हाला आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांचं काम मान्य नाही आहे का, त्यांच्या कामाला तुम्हाला विरोध आहे का. कारण का विधानसभेमध्ये ऑन रेकॉर्ड आम्ही त्याचा रेकॉर्ड दाखवू शकतो. ऑन रेकॉर्ड हे लोकांनी विरोध केला की हे आम्हाला मान्य नाही, चौकशी आम्हाला मान्य नाही. म्हणून ह्याबद्दल आमदार वैभव नाईक यांनी भूमिका स्पष्ट करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.